नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभय ईश्वर भन्साली आज पॅसिफिक कोचिंग क्लासेस नेर या बॅनर खाली तुम्हाला हीट चॅप्टर शिकवणार आहे. तर चला तर मग वळूया आपल्या हीट चॅप्टरकडे. सगळ्यात प्रथम आपल्याला डिस्कस करायचा आहे तो सिलेबस बद्दल. आता इथे सिलेबस दिलेला आहे तुम्हाला. सगळ्यात पहिले लॅटेंट हीट. इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं लॅटेंट हीट म्हणजे काय, त्यालाच आपण मराठीत अप्रकट उष्मा असे म्हणतो. त्यानंतर आहे रेझिलेशन. रेझिलेशन म्हणजे पुनर्हिमायन. पुनर्हिमायन म्हणजे पाण्याचा बर्फ कसा बनतो आणि बर्फाचं पुन्हा पाणी कसं बनते. त्यानंतर तिसरा पॉइंट दिलेला आहे ॲनामोलस बिहेवियर ऑफ वॉटर. ॲनामोलस बिहेवियर ऑफ वॉटर म्हणजे पाण्याचे असंगत आचरण. पाण्याचे असंगत आचरण. त्याच्यानंतर आहे तुम्हाला चौथा पॉइंट आहे ड्यू पॉइंट अँड ह्युमिडिटी. दवबिंदू, तापमान आणि आर्द्रता. ड्यू पॉइंट अँड ह्युमिडिटी. आणि पाचवा पॉइंट आहे तुम्हाला दिलेला स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी. पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता शक्ती म्हणजे स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी. बघा इथे सिलेबसमध्ये आपल्याला दिलेले आहेत 5 पॉइंट: लॅटेंट हीट, रेझिलेशन, ॲनामोलस बिहेवियर ऑफ वॉटर, ड्यू पॉइंट अँड ह्युमिडिटी, स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी, असे आपल्याला 5 पॉइंट दिलेले आहेत. तर चला मग आपण सर्वप्रथम एक प्रयोग करूया. त्या प्रयोगात आपल्याला काय करायचं आहे, टेक अ फ्यू पीसेस ऑफ आईस इन अ ग्लास बीकर ॲज शोन इन फिगर. जसा आपल्याला बाजूच्या आकृतीमध्ये दाखवलेला आहे त्याप्रमाणे एका काचेच्या भांड्यात बर्फाचे काही तुकडे घ्यायचे आहेत. इन्सर्ट अ बल्क थर्मामीटर इन अ आईस अँड मेजर इट्स टेम्परेचर. आपल्याला काय करायचं आहे, इथे ही एक आपल्याला बीकर घेतलेला आहे. त्या बीकरमध्ये आपण बर्फ टाकला. त्या बर्फात आपल्याला एक बल्ब थर्मामीटर टाकलेला आहे. पुट द बीकर ऑन अ स्टँड अँड हीट द आईस युझिंग बर्नर. आणि त्या बीकरला आपण ट्रायपॉडवर ठेवलं. ट्रायपॉडवर ठेवल्यानंतर आपण तिथे बर्नर चालू करून त्याला गरम करण्याला सुरुवात केली. रेकॉर्ड द टेम्परेचर युझिंग द थर्मामीटर आफ्टर एव्हरी मिनिट्स. प्रत्येक मिनिटाला आपल्याला त्याचं टेम्परेचर रेकॉर्ड करायचं आहे. या बर्फाचं टेम्परेचर रेकॉर्ड करायचं आहे. ॲज द आईस इज हिटेड इट स्टार्ट मेल्टिंग. स्टर द मिक्सचर ऑफ आईस अँड वॉटर. जसजसं आपण बर्फाला गरम करणं चालू करू तसतसा सगळा बर्फ हा वितळायला सुरुवात होईल आणि हा वितळता वितळता त्याचं पाण्यात रूपांतर होईल. तरीही आपल्याला त्याचं दर मिनिटाला टेम्परेचर घ्यायचंच आहे आणि सोबत त्याला मिक्स करत राहायचं आहे स्टररच्या साह्याने. कंटिन्यू द हिटिंग इवन आफ्टर आईस स्टार्ट मेल्टिंग. आपल्याला हिटिंग कंटिन्यू करत राहायचं आहे जोपर्यंत बर्फ वितळत नाही. पूर्ण बर्फ वितळल्यानंतरही आपल्याला हिटिंग करतच राहायचं आहे. ड्रॉ अ ग्राफ ऑफ टेम्परेचर वर्सेस टाइम. आपल्याला जो टाइम मिळालेला आहे आणि जे टेम्परेचरचं रेकॉर्डिंग मिळालेलं आहे यांचा आपल्याला ग्राफ काढायचा आहे. You will observe that the temperature of the mixture remains 0 degree Celsius till the ice melt completely. आपल्याला काय दिसेल तर आपल्याला हा पूर्ण बर्फ वितळून पाणी होईपर्यंत त्या पाण्याचंही टेम्परेचर 0 डिग्रीच राहील जोपर्यंत इथचा शेवटचा बर्फाचा खडा विरघळत नाही तोपर्यंत. If we continue heating even after conversion of all ice into water, the temperature of water start rising and reaches 100 degree Celsius. इथे पूर्ण पाणी झाल्यानंतर जरी आपण त्याला गरम करत राहिलो तर त्याचं टेम्परेचर धीरे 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 वाढत जाईल आणि ते 100 डिग्री पर्यंत जाईल. ॲज द टेम्परेचर ऑफ द वॉटर स्टार्ट कन्व्हर्टिंग इनटू स्टीम. आणि या 100 डिग्री सेल्सिअसला हे पाणी जे आहे इथचं हे स्टीम मध्ये कन्वर्ट व्हायला सुरुवात होईल. आणि द टेम्परेचर ऑफ द वॉटर रिमेन कॉन्स्टंट ॲट 100 डिग्री सेल्सिअस टिल ऑल वॉटर कन्वर्ट इनटू स्टीम. आणि या पाण्याचं टेम्परेचर 100च डिग्री राहील जोपर्यंत पूर्ण पाण्याची स्टीम बनून हवेत जात नाही तोपर्यंत. द ग्राफ ऑफ द टेम्परेचर वर्सेस टाइम इज शोन इन फिगर. इथे बघा, इथे आपण टाकलेलं आहे टेम्परेचर. इकडे टेम्परेचर वाढत चाललेलं आहे आणि इकडे टाइम वाढत चाललेला आहे. सगळ्यात पहिले आपण आईस घेतला होता. या आईस मध्ये आपल्याला काय दिसलं की जसं आपण त्याला तापवायला सुरुवात केली थोडंसं टेम्परेचर वाढलं. त्याच्यानंतर 0 डिग्रीला हा पूर्ण आईस जो आहे हा पाण्यात पूर्ण मेल्ट झाला. तरी इकडे एनर्जी वाढली आणि इकडे टेम्परेचर वाढलं, टाइमही वाढला
आणि एनर्जी वाढली. परंतु पाण्याचं पूर्ण बर्फाचं पूर्ण पाणी होईपर्यंत तापमान बिलकुल वाढलं नाही. ते एका कॉन्स्टंट लेवलला होतं. In this graph, the line AB represent the conversion of ice into water at constant temperature. आपल्याला या ग्राफ मध्ये AB लाईन जी आहे ती आपल्याला काय दाखवत आहे, तर ती लाईन आपल्याला दाखवत आहे आईसचं कन्व्हर्शन होईपर्यंत वॉटरमध्ये त्याचं टेम्परेचर कॉन्स्टंट होतं. When ice is heated, it melts at 0 degree Celsius and convert into water at this constant temperature. आणि इथे काय झालं, तर इथे आपल्याला दिसलं की आईसचं टेम्परेचर वाढलं नाही. सगळ्यात शेवटी ते पूर्ण पाण्यामध्ये रूपांतरित झालं. पूर्ण पाण्यामध्ये म्हणजे द्रव रूपात रूपांतरित झाल्यानंतर त्याचं टेम्परेचर वाढायला सुरुवात झाली एका टेम्परेचर पर्यंत, एका सर्टन हाईट पर्यंत, आणि तिथून म्हणजे 100 डिग्री सेल्सिअस पर्यंत, आणि तिथून पूर्ण पाणी जोपर्यंत स्टीम मध्ये कन्वर्ट होत नाही तोपर्यंत त्याचं टेम्परेचर 100 डिग्रीच्या वर गेलं नाही. The ice absorb heat energy during the transition and the absorption of energy continue till all the ice convert into water. आता इथे पहा, इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, the temperature remain constant during this transition. This constant temperature at which, इथे आपल्याला डेफिनेशन लक्षात ठेवायची आहे, द कॉन्स्टंट टेम्परेचर ॲट विच द आईस कन्वर्ट इंटू वॉटर इज कॉल्ड द मेल्टिंग पॉइंट ऑफ आईस. हे कॉन्स्टंट टेम्परेचर आहे, कॉन्स्टंट टेम्परेचर आहे. या टेम्परेचरला जो इथे सॉलिड अवस्था होती, सॉलिड गेटिंग हॉटर, सॉलिड फक्त त्याचं टेम्परेचर थोडंसं वाढलेलं होतं 0.1 डिग्रीनी, पण तो कम्पॅरेटिव्हली 0 डिग्री मध्येच होता. आणि त्याला आपण हीट केल्यानंतर त्या सगळ्या सॉलिडचं कन्व्हर्शन या पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत लिक्विड मध्ये झालं, म्हणजे वॉटर मध्ये झालं, तर त्या टेम्परेचरला आपण त्याचा मेल्टिंग पॉइंट म्हणतो. द कॉन्स्टंट टेम्परेचर at which ice convert into water is called the melting point of the ice. Thus, during transition of solid phase to liquid, the object absorbs heat energy, but its temperature does not increases. During the conversion of a solid into liquid of a matter water, but during this conversion the temperature of the solid does not rises, and for water it is 0 degree Celsius. The heat energy is utilized for the weakening of the bond between the atoms or molecules in the solid and transform it into the liquid phase. The heat energy absorbed at constant temperature during the transformation of the solid into liquid is called as the latent heat of fusion. त्याला आपण काय म्हणतो, latent heat of fusion. The heat energy absorbed at constant temperature during the transformation of the solid into liquid is called the latent heat of fusion. The amount of heat energy absorbed at constant temperature by the unit mass of the solid convert into the liquid phase is called as the specific latent heat of fusion. The amount of heat energy absorbed at constant temperature by the unit mass of the solid to convert into liquid phase is called as specific latent heat of fusion. Once all the ice of the transform into the water, the temperature of water start rising. It increases up to 100 degree Celsius. Once all the ice is transformed into the water, converted into the water, the temperature of the water get rising till the 100 degree Celsius for water. The line BC in the graph represent rise in the temperature of water from 0 to 100 degree Celsius. 0 to
100 degree Celsius. Thereafter, even though the heat energy is supplied to water, the temperature does not rise. That after, even though we supply the heat energy to the water, the temperature can't rises. The heat energy is absorbed by the water at this temperature and used to break the bond between the molecules of the liquid and convert it into the gaseous form. The heat energy absorbed at that point get utilized for the conversion of liquid state into the gaseous state. Thus, during this conversion from liquid phase to gas phase, heat energy is absorbed by the liquid, but its temperature does not change. The constant temperature at which the liquid transforms into the gaseous state is called as the boiling point of the liquid. The constant temperature at which the liquid transforms into the gaseous state is called as the boiling point of liquid. The heat energy absorbed at constant temperature during the transformation of the liquid into gases is called as the latent heat of vaporization. The amount of heat energy absorbed at a constant temperature, the amount of heat energy absorbed at constant temperature by unit mass of liquid to convert into the gaseous phase is called the specific latent heat of vaporization. Different substances have different melting point and boiling point. The values of the melting point and boiling point and latent heat depends upon the atmospheric pressure. All the value of the melting point, boiling point, latent heat, specific latent heat of the substances are totally depends upon the atmospheric pressures. Then the resolution म्हणजे पुनर्हिमयान. या चॅप्टर मध्ये इथे आपल्याला सगळ्यात पहिले विचारलेलं राहील जास्तीत जास्त डेफिनेशन्स आणि ह्या सगळ्या डेफिनेशन तुम्हाला लर्न करून ठेवायच्या आहेत. इथे आपल्याला मिळतो इथे आपण बर्फ घेतला होता, त्या बर्फाला आपण गरम केलं, त्याचं टेम्परेचर वाढत नाही आहे एका 0 डिग्री सेल्सिअस पर्यंत. तो पूर्ण बर्फाचा पाण्यात रूपांतरित होते, त्याला आपण त्याचा मेल्टिंग पॉइंट म्हणतो. आणि जी एनर्जी ऍब्सॉर्ब झालेली आहे त्या एनर्जीला आपण लॅटेंट हीट म्हणतो, लॅटेंट हीट ऑफ फ्युजन म्हणतो. नंतर तो पाणी त्याच्यानंतर त्याचं टेम्परेचर वाढायला लागते, एक सर्टन डिग्री पर्यंत 100 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढते. 100 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढल्यानंतर 100 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढल्यानंतर तो काय होतो, लिक्विड मधून गॅसियस मध्ये कन्वर्ट होतो, लिक्विड स्टेट मधून गॅसियस स्टेट मध्ये कन्वर्ट होतो. आणि आपण या कॉन्स्टंट टेम्परेचरला आपण काय म्हटलं, त्याचा बॉइलिंग पॉइंट. आणि ही जी हीट एनर्जी ऍब्सॉर्ब झाली इथून तर इथपर्यंत त्याला आपण म्हटलं लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन. आणि युनिट मासने समजा 10 ग्रॅम बर्फानी बराबर जर समजा तेवढी एनर्जी ऍब्सॉर्ब केलेली असेल तर आपण 1 ग्रॅम काढू शकतो. 1 ग्रॅम लिक्विड कन्वर्ट होताना 1 ग्रॅम गॅस मध्ये कन्वर्ट होताना जेवढी हीट एनर्जी वापरली जाते त्याला आपण स्पेसिफिक लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन ऑफ वॉटर म्हणतो. तर इथे तुम्हाला ह्या पाचही डेफिनेशन लर्न करून ठेवायच्या आहेत. चला तर मग आता समोर वळूया. आता फेनॉमेनॉन आहे रेझिलेशन. रेझिलेशन म्हणजे पुनर्हिमायन. आता इथे तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी दिलेली आहे, पुट अ स्लॅब ऑफ आईस ऑन अ स्टँड ॲज शोन इन फिगर. या फिगर मध्ये दाखवल्याप्रमाणे एक आईसचा स्टँड घ्यायचा, आईसचा स्लॅब घ्यायचा आहे. स्लॅब म्हणजे बर्फाची एक लादी घ्यायची आहे. हँग टू इक्वल वेट्स टू द two ends of metal wire and put the wire on the slab as shown in figure. इथे आपण एक मेटल वायर घेतलेला आहे, त्या मेटल वायरच्या दोनही साइडला आपण काहीतरी वेट लावलेला आहे. समजा 5-5 किलोचे 2 वेट लावलेले आहेत, इक्वल वेट लावलेले आहेत. व्हॉट डू यू ऑब्झर्व, आणि आपल्याला त्याचं ऑब्झर्वेशन करायचं आहे.
इट इज ऑब्झर्व दॅट द वायर ग्रॅज्युअली पेनिट्रेट द आईस स्लॅब. आपल्याला काय पाहायला मिळेल, हळूहळू हा वायर याच्यातून या आईस स्लॅब मधून निघून तो खाली निघून जाईल, या टेबलावर येऊन जाईल आणि ही बर्फाची लादी सुद्धा तुटलेली दिसणार नाही. आफ्टर सम टाइम्स द वायर कम आउट द लोअर सरफेस ऑफ द आईस स्लॅब. काही वेळानं हे जे वायर आहे, हा मेटॅलिक वायर जो आहे हा आईस स्लॅब मधून निघून जाईल, खाली टेबलावर येईल आणि हे वेट जे आहे ते टेबलाला हँग झालेलं असेल आणि बर्फाची लादी सुद्धा तुटणार नाही. हाऊएव्हर द आईस स्लॅब डज नॉट ब्रेक. आईस स्लॅब ब्रेक होईल का? नाही. The phenomenon in which the ice convert into liquid due to applied pressure and then reconvert to ice once the pressure is removed is called resiliation. The phenomenon in which the ice convert into the liquid due to applied pressure and then reconvert into ice आफ्टर रिमूव्हिंग द प्रेशर इज कॉल्ड रेझिलेशन. त्यालाच आपण काय म्हणतो, रेझिलेशन. या इथे जे आपण इथे जे वजन लावलेले आहेत, या वजनामुळे त्या तारावर काहीतरी प्रेशर अप्लाय होतो आणि तो प्रेशर त्या बर्फाच्या लादीवर अप्लाय होतो आणि तिथे असणारा बर्फ हा वितळतो त्या प्रेशरमुळे आणि तो तार त्यातून पास झाल्याबरोबर त्या लेअरवरचं, त्या पाण्यावरचं प्रेशर एकदम 0 होऊन जाईल. तर अशा वेळेस तो लगेच कशात कन्वर्ट होतो, बर्फात कन्वर्ट होतो आणि त्या पुन्हा बर्फ बनण्याच्या प्रक्रियेला आपण रेझिलेशन असे म्हणतो. The melting point of the ice become lower than 0 degree Celsius due to the pressure. आणि हे प्रेशर जेव्हा आपण बर्फावर अप्लाय करतो त्यामुळे त्या बर्फाचा मेल्टिंग पॉइंट हा 0 डिग्री सेल्सिअस पेक्षाही कमी होऊन जातो आणि आपल्याला रेझिलेशन पाहायला मिळते. This means that at 0 degree Celsius the ice get converted into the water. आणि आपल्याला काय पाहायला मिळते की 0 डिग्री सेल्सिअस वर आपला जो बर्फ होता तो सॉलिड स्टेट मध्ये राहायला पाहिजे होता, पण प्रेशर अप्लाय केल्यामुळे तो लगेच कशात कन्वर्ट होतो, वॉटर मध्ये. As soon as the pressure is removed, the melting point is restored to the 0 degree Celsius and water get converted into the ice again. आणि जसं आपण त्याच्यावरून प्रेशर काढतो, जेव्हा आपण त्या बर्फाच्या लादीवर प्रेशर दिलेलं होतं, त्या ताराच्या साहाय्याने प्रेशर दिलेलं होतं, तर त्या ताराला लागलेला बर्फाचं मेल्टिंग पॉइंट हा 0 डिग्री पेक्षाही कमी झालेला होता. 0 डिग्री पेक्षा कमी झाला म्हणून तो 0 डिग्रीला त्याचं टेम्परेचर 0 डिग्री सेल्सिअस होतं. त्याच्यामुळे तो बर्फ पटकन वॉटरमध्ये कन्वर्ट झाला, म्हणजे सॉलिड स्टेट लिक्विड स्टेटमध्ये कन्वर्ट झाली आणि जसं त्याच्यावरून तो प्रेशर निघून गेलं त्याचा पुन्हा मेल्टिंग पॉइंट रिस्टोअर्ड झाला आणि ते पुन्हा कशात कन्वर्ट झालं, आईस मध्ये. अँड वॉटर गेट कन्वर्टेड इनटू द आईस अगेन. In the above experiment, the wire moves through the ice slab. However, the ice slab does not break. Why? Is there any relationship of latent heat with resiliation? You know that as we go higher than the sea level, the boiling point of the water decreases. जसजसं आपण मीन सी लेवल पासून उंचावर जाऊ तसतसा बॉइलिंग पॉइंट जो आहे वॉटरचा तो डिक्रीज होत जाईल. व्हॉट वुड बी द इफेक्ट ऑफ द मेल्टिंग पॉइंट ऑफ सॉलिड. आणि मेल्टिंग पॉइंटवर त्याचा काय फरक पडेल, काय बदल होईल त्या मेल्टिंग पॉइंट मध्ये, हे सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. आता अनामोलस बिहेवियर ऑफ वॉटर. अनामोलस बिहेवियर ऑफ वॉटर म्हणजे पाण्याचं असंगत आचरण. In general, when a liquid is heated into certain temperature, up to a certain temperature, generally whenever the liquid is heated up to a certain temperature, it expand and when cooled, it contract. जेव्हाही कोणती आपण एखादी वस्तू गरम करतो तर ती प्रसरण पावते आणि थंड केलं तर ती आकुंचन पावते. Water, however, shows the specific and exceptional behavior.
इथे आपल्याला वॉटर काय दाखवतो, स्पेशल अँड एक्सेप्शनल. स्पेशल म्हणजे विशिष्ट असा आणि अपवादात्मक. एक्सेप्शनल म्हणजे अपवादात्मक. अपवादात्मक आचरण दाखवते. If we heat the water from 0 degree Celsius up to 4 degree Celsius, it contract instead of expanding. म्हणजे जर पाण्याला आपण 0 डिग्री सेल्सिअस पासून तर 4 डिग्री सेल्सिअस तापमानापर्यंत वाढवत गेलो, बर्फाचं तापमान जर आपण 0 डिग्री सेल्सिअस पासून 4 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढवत गेलो तर तो बर्फाची साईज एक्सपांड व्हायला पाहिजे, पण इथे काय होते, इथे कॉन्ट्रॅक्ट होते. अँड ॲट 4 डिग्री सेल्सिअस इट्स व्हॉल्यूम इज मिनिमम. आणि 4 डिग्रीला त्या बर्फाचा व्हॉल्यूम हा कमीत कमी राहतो कॉन्ट्रॅक्शन झाल्यामुळे. If water is heated further, it expand and its volume increases. आणि 4 डिग्री पासून जर आपण त्याला समोर अजून पुन्हा 5 डिग्री, 6 डिग्री, 7 डिग्री, 8 डिग्री असं 100 डिग्री पर्यंत आपण त्याला टेम्परेचर वाढवत गेलो तर त्याचा व्हॉल्यूम वाढत जातो. 4 डिग्रीला त्याचं व्हॉल्यूम सगळ्यात कमीत कमी राहतो, जेव्हा की 4 डिग्रीला तो व्हॉल्यूम वाढायला पाहिजे होता. 0 डिग्री पेक्षा 4 डिग्रीचा व्हॉल्यूम वाढायला पाहिजे होता, पण ते वाढत नाही. The behavior of water between its temperature from 0 degree Celsius to 4 degree Celsius is called as the anomalous behavior of water. आणि पाण्याच्या याच वागण्याला, याच आचरणास आपण पाण्याचं असंगत आचरण असं म्हणतो. कोणत्या आचरणास? 0 डिग्री सेल्सिअस पासून तर 4 डिग्री सेल्सिअस पर्यंत जेव्हा आपण तापवतो, बर्फाला तापवतो, तेव्हा त्याचं एक्सपान्शन व्हायला पाहिजे होतं, पण 0 डिग्री सेल्सिअस पासून तर 4 डिग्री सेल्सिअस पर्यंत त्याचं कॉन्ट्रॅक्शन होते आणि व्हॉल्यूम कमी कमी होत जातो, आणि याला आपण anomalous behavior of water असे म्हणतो. If 1 kilogram of water is heated from 0 degree Celsius and its volume is plotted as a function of temperature, we get the graph as shown in figure. At 4 degree Celsius, the volume of the water is minimum. इथे बघा, इथे एक्स एक्सिस वर आपण टेम्परेचर दिलेलं आहे आणि वाय एक्सिस वर आपण व्हॉल्यूम दिलेला आहे. जर समजा आपण 1 लिटर किंवा 1 किलो पाणी घेतलं, पाण्याची डेन्सिटी एक असल्यामुळे लिटर मध्ये घ्या किंवा किलो मध्ये घ्या, दोनही सारखंच राहील. जर समजा आपण 1 लिटर पाणी म्हणजे 1000 ml, 1000 मिली पाणी जर आपण घेतलं आणि त्याचं टेम्परेचर म्हणजे त्या बर्फाचं टेम्परेचर आपण वाढवत गेलो, 1 डिग्रीला त्याचा व्हॉल्यूम वाढायला पाहिजे होता, तो कमी होत आहे. 2 डिग्रीला अजून कमी होत आहे. 3 डिग्रीला अजून कमी होत आहे. 4 डिग्रीला तो सगळ्यात कमी आहे, म्हणजे बराबर 1 लिटर आहे 4 डिग्रीला. बरोबर. आणि 5 डिग्री पासून तो वाढायला सुरुवात झाला तर शेवटी 100 डिग्री सेल्सिअस पर्यंत तो कंटिन्यू वाढत जातो. हा ग्राफ आपल्याला असा पाहिजे होता, हा आपल्याला असा मिळत आहे. आणि इथे आपल्याला काय दिसत आहे, 4 डिग्रीला पाण्याचा व्हॉल्यूम हा सगळ्यात मिनिमम होता. किती होता? तर 1000 ml. आणि पाण्याच्या याच बिहेवियरला आपण काय म्हणतो? anomalous behavior of water. It means that the density of water is maximum at 4 degree Celsius. म्हणजे याचाच अर्थ काय झाला, त्या वॉटरची डेन्सिटी 4 डिग्रीला, त्या सॉलिडची डेन्सिटी 4 डिग्रीला सगळ्यात जास्त असेल.